फ्रेंड्स, माझे नाव श्रद्धा पानसरे. रिसेंटली मी आत्ता स्पार्क इन्स्टिट्यूटमधून मॉन्स्टॅकचा क्लास कंप्लीट केलेला आहे. त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू प्रिपरेशनसाठी आम्ही काही फ्रेंड्स व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहोत. तर त्यातला माझा टॉपिक आहे HTML फॉर्म्स. तो मी आज तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सो एक्झाम्पल, हेड टॅगमध्ये टायटल दिलं फॉर्मला. हेड टॅग क्लोज केला. त्यानंतर बॉडी स्टार्ट केली. तर फॉर्म आहे, त्याच्यामुळे फॉर्म टॅगमध्ये ॲक्शन दिली. ॲक्शनमध्ये सबमिट केला फॉर्म. मेथड पोस्ट, लेबल घेतला. लेबलमध्ये ईमेल, पहिला ॲट्रिब्यूट आपण ईमेल घेतला. लेबल क्लोज केली. इनपुट टाईप इथे आपण ईमेलचा ॲट्रिब्यूट घेतला. मग इनपुट टाईप ईमेल, ID दिला ईमेल, त्यानंतर नेम दिलं ईमेल, आणि रिक्वायर्ड केलं. रिक्वायर्ड का केलं? जर आपण फॉर्ममध्ये ईमेल ॲट्रिब्यूट दिलेला आहे, तो ईमेल आपण रिक्वायर्ड म्हणजे तुम्ही तो ईमेल ID त्याच्यामध्ये दिलाच हवा, त्याच्यासाठी. आणि तो दुसरं लेबल घेतला, ॲट्रिब्यूट घेतला पासवर्ड, लेबल क्लोज, इनपुट टाईप पासवर्ड, ID, नेम, मिनिमम लेंथ दिली पासवर्डची 6 कॅरेक्टर किंवा नंबरही घेऊ शकता तुम्ही त्याच्यामध्ये. पासवर्डही रिक्वायर्ड केला. फॉर्म त्याच्यामध्ये एक बटन घेतलं. फॉर्म टॅग क्लोज केला. बॉडी टॅग क्लोज, त्यानंतर HTML टॅग क्लोज.
पासवर्ड आपल्याला 6 मिनिमम लेंथ त्याची 6 दिली, तुम्ही ती स्ट्रिंगमध्ये किंवा नंबरमध्येही टाकू शकता. सो ह्या कोडचा आउटपुट हा फॉर्म टॅग, ईमेल, लेबल, पासवर्ड ही लेबल टॅगमध्ये केली त्यामुळे, आणि एक बटन सबमिट. तुम्हाला ईमेल आय डी रिक्वायर्ड आहे त्यामुळे ईमेल आय डी टाकावा लागेल. पासवर्ड 6 मिनिमम लेंथ 6 आहे तो आणि रिक्वायर्ड त्याच्यासाठी. सो हा बेसिकली हा कोड HTML फॉर्मचा होता माझा. मी तुम्हाला समजलं असेल, हा इंटरव्ह्यू प्रिपरेशनसाठी केलेला आहे. सो थँक्यू.